सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67। हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316। सिंधुदुर्ग जिल्ह्यात नव्यानच सुरू करण्यात आलेल्या ओरोस येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील एका युवकानं मुलांच्या वसतिगृहात आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे। ही घटना पहाटेच निदर्शनास आली। वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या युवकांना ही माहिती समजताच तातडीनं आशिष याला जिल्हा सामान्य रुग्णालय इथं दाखल करण्यात आलं। याआधीच आशिषचा मृत्यू झाल्याचं डॉक्टर मौलिक अरोरा यांनी जाहीर केलं आणि आशिष वैद्यकीय शिक्षणाच्या द्वितीय वर्षात शिकत होता। आज ओरोस शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात युवकाने आत्महत्या केल्याने एकच खळबळ सिंधुदुर्ग जिल्ह्यात माजलेली पाहायला मिळाली। त्याबाबत अधिक माहिती अशी आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात नव्याने सुरू करण्यात आलेल्या ओरोस येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील एका युवकाने मुलांच्या वसतिगृहात आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे। ही नेमकी आत्महत्या का केली याचं कारण जे आहे समोर आलेलं नाही। ही घटना आज पहाटे जी आहे ज्या विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आली। वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या युवकांना ही माहिती समजतात तातडीने आशिष याला जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले। याआधी आशिषचा मृत्यू झाल्याचा डॉक्टर अरोरा यांनी जाहीर केलेला आहे। आशिष हा वैद्यकीय शिक्षणाच्या द्वितीय वर्षात शिकत होता। त्याचा आज प्रॅक्टिकल होतं आणि ते महत्त्वपूर्ण प्रॅक्टिकल असल्याने त्याआधीच त्याने आत्महत्या केली। मात्र आशिषच्या आत्महत्येने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात जो आहे एकच खळबळ उडाली पाहायला मिळते। ही नेमकी आत्महत्या का केली आहे हे अजून समोर येत नाही। मात्र आशिषच्या या आत्महत्येने महाविद्यालयात एकच खळबळ उडाली पाहायला मिळते। जुली, कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।